वसई विरार महानगरपालिकेने तयार केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेच्या आराखड्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे। त्यामुळे येत्या निवडणुकीत वसई विरार महानगरपालिकेत 42 प्रभागात 126 वॉर्ड असणार आहेत। सदस्यांची ही संख्या 11 वाढून पूर्वीच्या 115 नगरसेवकांऐवजी आता 126 नगरसेवक निवडून येणार आहेत। गेली 2 वर्षे महापालिका निवडणुकांना कोरोना संकटामुळे स्थगिती मिळाली होती, त्यामुळे नव्या शासकीय धोरणानुसार प्रभाग रचनेच्या आराखड्यात दुरुस्ती करण्याचे निवडणूक आयोगाने महानगरपालिकेला सुचवले होते। त्यानुसार पालिकेने तयार केलेल्या आराखड्याला निवडणूक आयोगाने मंजुरी दिली आहे। नजीकच्या काळात निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यास लगेचच हा आराखडा पालिकेकडून नागरिकांसाठी प्रसिद्ध करण्यात येईल। ओबीसी आरक्षणाबाबत राज्य सरकारने ओबीसींचा इम्पिरियल डेटा तयार करणार आहे, त्यानुसार निवडणुकांबाबत सरकार आणि निवडणूक आयोगाची भूमिकाही स्पष्ट होणार आहे। पूर्वी एका वॉर्डनुसार एका प्रभाग समितीत 15 ते 17 नगरसेवक असत, आता 3 नगरसेवकांच्या रचनेचा एक प्रभाग असणार आहे। पूर्वी 9 प्रभाग समित्या होत्या, आता निवडून येणाऱ्या महानगरपालिकेत नव्या रचनेनुसार 42 प्रभाग व 126 सदस्य संख्या असेल। तरीही पूर्वीच्या 9 प्रभाग समित्याही कायम राहणार आहेत। पालिकेच्या वतीने रविवारी 26 डिसेंबर रोजी ही माहिती प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आलेली आहे।